विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा। विठ्ठल देवस्थान आसा ते 500 वर्सां पयलीं पुराणें आसा। ह्या देवस्थानाचो इतिहास आसा, हे ज्यो मुर्ती आसा ते पंढरपूरच्यान हांगा येयल्ले आसा आनी तेच्यान सादारण 1488 सालान हांगासर येवन तिची स्थापना जाली। त्या वेळार जें देवूळ आसलें तें लाकडी खांबाचें आसलें आनी तेच्या नंतर हांगासरल्या आमच्या सांखळेच्या राण्याची एक चली साळूबाई म्हणून ती ग्वालेरच्या शिंद्यांक दिल्ली, ती तेजे गजेरा राज्य शिंदे म्हणून नांव आसलें। तिणी हे देवळाक नवस करून हे देवूळ बांदून दिलें। ह्या देवळाची देवूळ सादारण बांदलां 1945 सालान ते बांदलां। विठ्ठल विठ्ठल जय हरि विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, उजडी राहिले उजड होऊन, उजडी राहिले उजड होऊन, त्यानंतर छोट्या मुलांचे वारकरीच्या वेशात दिंडी काढण्यात आली। विठ्ठलाच्या दर्शनाला जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल। त्या मध्यभागी असलेले जे क्षेत्र विठ्ठलवाडी अंचाभाट मधले एक जुने विठोबा रुक्मिणीचे देऊळ सकाळी संस्थांतर्फे लग्नोत्सव झालो। त्याच्या उपरांत स्त्रियांतर्फे स्वहस्ते मुख्य मूर्तीचे अभिषेक चालू आसा। त्याच्या उपरांत शाळेय सारस्वत विद्यालय तसेच गणेश विद्या मंदिराची भुरगीं वेगवेगळे वेशभूषा करून वारकरीचो वेशभूषा देवळाक असे दिंडी स्वरूपात पालखी बी घेऊन येयले आणि पद्मनाभ सांप्रदायाचे भक्तांनी हांगासर सकाळी
नाम जप केलो. पाहावा विठ्ठल